कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा. तागडी पास केल्याचं सर्टिफिकेट 2 वर्षाच्या आधीची सर्टिफिकेट आहे ती 1 वर्षांनी त्यांच्याजवळ असतो. 2 वर्षाचा सर्टिफिकेट नाही घेतलं. वजनावर शिक्का पण नाही याचा 1 किलो वजन असेल हे परफेक्ट. 36 किलो आहे. 36 किलो आहे. ते 6 बाळू तो किती आहे? 6 किलो 5 किलो 1 किलो कमी आहे. 1 किलो वजन कमी आहे. कोकणात सध्या काजूबी आणि आंब्याचं सीझन आहे. बनावट काजूबिया किंवा आंबे हे आपण अनेकदा पाहिलेत. मात्र दापोलीत काजूबी चोरीचं एक मोठं रॅकेट उघड झालेलं आहे. वजन काट्यामध्ये घट दाखवून सामान्य शेतकऱ्यांना काजूबी खरेदीत फसवणाऱ्या रॅकेटचा दापोलीतील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी भांडाफोड केलाय. शिवसेनेचे दापोली शहर प्रमुख प्रसाद उर्फ पप्पू रेळेकर यांनी पहाटे 4 वाजता कार्यकर्त्यांसोबत हा संपूर्ण काजूबी चोरीचं रॅकेट उघड केलेलं आहे. या रॅकेटमध्ये जास्त करून परप्रांतीय असून गावागावामध्ये जाऊन काजूबिया घेऊन वजनामध्ये फेरफार करून शेतकऱ्यांची फसवणूक करत असल्याचा प्रकार हा दापोलीमध्ये समोर आलाय. वजनी काट्यामध्ये हातचलाकी करून कोकणातील गरीब शेतकऱ्यांना यामध्ये फसवलं जातंय. या सर्व रॅकेटमध्ये लाखोंचा व्यवहार झाल्याचं समजत आहे. काय माहितीये का हे याचं टाक वजन कुठला पहिला गेला होता 35 किलो टाक त्याच्यात. आम्ही बोलून लागा कुणी कुठे व्हिडिओ चालू आहे तू जरा 2 मिनिट किती वजन किती आहे आमचा 35 किलो वजनाला 29 किलो 640 ग्रॅम बसतोय. आणि हे दररोज गावात जाऊन लोकांना लुटतायत. कसं होते 5.5 किलो कमी आहे. आणि गोर गरीब जनतेची खेळतात. हे हा धंदा यांचा बंद व्हायला पाहिजे. आमचं ह्याचं अवकाश आज आम्ही सगळे 4 वर्षापासून मिशन चालू केलेलं आहे यांना पकडण्याचं. हे 40 एक टेम्पोवाले आहेत. आज त्यातले 10-12 जण आम्ही पकडून आणलेले आहेत. बाकीच्यांना आम्ही या 2 दिवसात बाकीच्यांना पण सांगून ठेवतो. आज वॉर्निंग देऊ मालकाला. ह्यांनी सगळं मालकाला बोलवायची. आज पोलीस स्टेशनला आम्ही याचा FIR करतो. आज इकडे घ्या बघ. हे गाडीवर 180 रुपये जाऊन घेतो सगळे. ते बघा 1 किलो मागतात अजून बिया टाक. कसा फरक पडतो बघा. या 2 किती व्हीलर 2 आहेत. थांबा दाखवतो. 2 किलो मला सगळे बोलतात हा येडा झाला. बघा दाखवायला असा दाखवतात आणि येताना असा केले हात याचा बरोबर. मला नीट दाखव. 2.5 किलो बिया 2.5 किलो बिया आणि 1 किलोला सेम वेट दाखवते ती. आता बघा हे वजन आहे 1 किलो दाखवते ह्या दगडीत. त्या दगडीत बघूया किती किलो दाखवते. वाकवतात कसे आता मग हा बघा असा झालं की बोलतात मावशी अजून ती टाका. हा दाखवलं बरोबर दाखवतो. असा हा दाबून फिरायला पाहिजे ना. असा जर हात केले असा एकदा केले बरोबर बोलतात मावशी अजून टाका. फाटक पण आहे त्यांना पण माहिती आहे. गेले साले मला बोलत होते ह्याला ठार मारून टाका. 2015 मध्ये आत्ता पण बोलत होते त्याला ठार मारून टाका. आता ही त्याच्यात वजन अरे हे काड्यावर आम्ही धंदा करतो स्वतः 10 वर्ष झाले. त्या काट्यावर वजन करून बघूया किती किलो होते. ती त्याच्यात 1 किलो झाली. हे काड्यावर आम्हाला कोण 145 नाही दे. सगळे बोलतात 180 वालेला आम्ही देऊ. बघा त्या काट्यावर 2 किलोपेक्षाही जास्त बी होते. हे काय करायचं अशा लोकांचं. नाही गोर गरीब जनतेला लुटतात हे लोक येऊन. हा काटा तुझा आहे. माझा हा बोरगा आणि तो आम्ही तिघू धंद्यावर जातो. बिचारा पहिले भाजी विकायचा आम्ही. आता दुकान टाकलो. हे बोलतात हा येडा झाला गेले वरती दरवर्षी बोलतो हा येडा आहे. 145 रुपये देत ना आम्हाला. 180 190 देतात. साधा काटा गेल पप्पू गेला असं तिकडून साधा काटा बघ. साधा काट्यात पण लोकांची कशी मारतात दाखवायला दाखव. काटा उलटा करतात. आता याच्यामध्ये त्याच्याकडे इलेक्ट्रिक आपण दाखवूया ना. दाखवूया आपण लोकांना. तुझा काटा हे बिया काढते. थांबा 1 मिनिट. बिया टाका.
2 किलो हा याला व्हिडिओ थांबा, 1 मिनिट हा हे जो टाकायचा दिया दापोलीमध्ये हा सर्व प्रकार उघड झाल्यानंतर दापोली पोलिसांनी या सर्व परप्रांतीयांवरती कारवाई केलेली आहे. तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, दापोली, रत्नागिरी.